नमस्कार, माझं नाव मृदुला कुलकर्णी मुंडले. मी गेली काही वर्ष शास्त्रीय संगीताचं, नाट्यसंगीताचं आणि सुगम संगीताचं शिक्षण घेतलेलं आहे. मॅक्सनयन आणि वैशालीताई या दोघांच्या मदतीने 3 दिवसाचा सांगीतिक वर्कशॉप मी अटेंड केला आणि त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला. पहिला सगळ्यात मोठा फायदा म्हणजे माझं परत गाण्याकडे येणं झालं. गाणं नव्याने समजणं झालं, शिकणं झालं. नव्याने पुन्हा गाणं सुरू करण्याची मला एक उमेद मिळाली आणि तिच्या 3 दिवसाच्या कार्यशाळेतली सगळ्यात मला आवडलेली गोष्ट ही की कुठलाही मुद्दा फक्त वर्बली न सांगता ती प्रॅक्टिकली तो मांडत होती. त्याच्यामुळे तो इथे आणि इथे व्यवस्थित पोहोचत होता. थँक्यू वैशालीताई, आणि आय एम लुकिंग फॉरवर्ड टू लर्न मेनी थिंग्स फ्रॉम यू, थिंकिंग बियॉन्ड द होरायझन्स. थँक्यू. माझा आजच 3 दिवसाचा हा ऑनलाईन वर्कशॉप जो आहे तो संपला. वैशालीने खूप छान रीतीने गाणं कसं म्हणायचं आणि त्यासाठी काय काय गरजेचं आहे ते सांगितलं. आणि मला सगळ्यात जास्त ही गोष्ट आवडली की वॉर्मअप कसं करायचं. तिने जे प्रॅक्टिस सांगितली, वॉर्मअप कशी करायची, गाणं म्हणायच्या आधी वॉर्मअप कसं करायला पाहिजे, ते तिने खूप छान रीतीने सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला जर व्हॉइस मॉड्युलेशन्सचे काही टेक्निक्स, तुमचा आवाज, तुमच्या आवाजाची क्वालिटी, आवाजातील चढ उतार, वेगवेगळी गाणी, हिंदी मराठी गाणी ही जर जाणून घ्यायची असतील, शिकायची असतील, तर तुम्ही खालील दिलेल्या रजिस्ट्रेशन लिंकवर तुमचं नाव रजिस्टर करू शकता. धन्यवाद.